जय श्रीराम मंडळी. आज आपण बनवणार आहोत माझ्या मुलांना आवडणारी सुपर डुपर टेस्टी आलू चीज सँडविच. सर्वात आधी या सँडविचसाठी लागणारा आलूचा मसाला बनवूया. यासाठी इथे मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडली, यामध्ये एकदम बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घेऊया. कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपण 2 ते 3 हिरवी मिरची एकदम बारीक कट करून घ्यायची आणि ती टाकून घ्यायची. मिरची छान परतून झाली की यामध्ये 1 मोठा चमचा वाटाणा टाकून घेऊया आणि 1 मोठा चमचा बारीक कट करून घेतलेली शिमला मिरची टाकून घेऊया. हे सुद्धा आपण छान परतून घेऊया. आणि यासोबतच मी इथे 1 छोटा चमचा बारीक कट करून घेतलेलं गाजर टाकलेलं आहे. नाही टाकला तरीही चालते. या भाज्या मी छान परतून घेतल्यात. यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेतलेलं आहे. हे मिक्स करून घेतल्यावर यामध्ये मी उकडलेले 1 ते 1.5 चमचे मक्याचे दाणे टाकलेले आहेत. हे पण आपण छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण उकडून मॅश केलेला आलू टाकूया. इथे मी 2 मोठ्या आकाराचे आलू उकडून मॅश करून घेतलेला आहे. हे आता आपण या भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया. आलू इथे मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता यात मी 1 लहान चमचा गरम मसाला टाकले, 1 लहान चमचा धने पावडर आणि 1 चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथी असेल तर अवश्य टाका, यामुळे ही भाजी खूप टेस्टी होते. यानंतर आपण मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. हा आलूचा मसाला जबरदस्त झालेला आहे. मस्त वास येतो या मसाल्याचा. या पद्धतीने हा मसाला नक्की ट्राय करा, खूप छान होतो. आणि इथे आपला हा आलूचा मस्त टेस्टी मसाला तयार झालेला आहे. गॅस ऑफ करून घेऊया आणि साईडला ठेवूया. आता आपण सँडविचसाठी लागणारी सुपर टेस्टी ग्रीन चटणी बनवूया. यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये फ्रेश कोथिंबीर आणि त्याच्या कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत. त्याच्याच अर्धे आपल्याला पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. 2 ते 3 हिरवी मिरची घ्यायचे, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, चमचाभर डाळवं आणि 1 छोटासा आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा साखर, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि अर्धा चमचा लिंबाचा रस टाकून घेऊया. यातल्या सगळ्या साहित्यामुळेच आपली ही हिरवी चटणी खूप टेस्टी होणार आहे. त्यामुळे यातलं एकही साहित्य मिस करू नका. इथे मी कोरडंच जिन्नस आधी मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता यामध्ये मी 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि इथे आपली ही सँडविचसाठी लागणारी हिरवी चटपटीत चटणी तयार आहे. आता आपण सँडविचसाठी लागणारा दुसरा आणि महत्त्वाचा पदार्थ तयार करूयात. इन्स्टंट स्पायसी मेयोनीज आपण तयार करत आहोत. त्यासाठी इथे मी 2 ते 3 मोठे चमचे मेयोनीज घेतलेला आहे. यामध्ये मी 1 चमचा टोमॅटो सॉस टाकून घेते आणि 1 चमचा शेजवान सॉस टाकून घेत आहे. हे तिन्ही पदार्थ मिक्स करूया आणि आपलं इन्स्टंट स्पायसी मेयोनीज तयार झालेला आहे. खूप छान लागते बरं का हे. आता आपण सँडविच बनवायला घेऊयात. आपला मसाला तयार झालेला आहे, चटणी आणि मेयोनीज सुद्धा तयार आहे. इथे मी तव्यावर बटर लावून घेतले आणि 2 ब्रेड ठेवलेले आहेत. एका ब्रेडच्या दोन्ही बाजू आपल्याला भाजून घ्यायच्या आणि एका ब्रेडची फक्त एकच बाजू भाजून घ्यायची आहे. ते का मी पुढे तुम्हाला सांगेनच. आपल्याला हे खूप जास्त भाजायचे नाही आहे. इथे एका ब्रेडची एक बाजू भाजून झालेली आहे, मी ते साईडला ठेवले आणि दुसऱ्या ब्रेडची दुसरी बाजू मी भाजून घेते. इथे मी या ब्रेडची दोन्ही बाजू छान भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे दोन्ही ब्रेड मी इथे गार करून घेतले. आता एका ब्रेडवर मी ग्रीन चटणी लावून घेते आणि आपल्याला दुसऱ्या ब्रेडवर मेयोनीज लावून घ्यायचं आहे. मेयोनीजच्या ऐवजी तुम्ही टोमॅटो सॉस लावला तरीही चालते किंवा फक्त शेजवान सॉस लावला तरीही चालते. आता आपण चटणी लावलेल्या ब्रेडवरती आपला आलूचा मसाला लावून घेऊया. आता आपण आलू चीज सँडविच बनवतोय. त्यासाठी इथे मी 1 चीज स्लाइस ठेवलेला आहे. आता यावर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या ठेवू शकता. इथे मी कांदा, टोमॅटो आणि काकडी ठेवत आहे. यावर मी थोडंसं ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स आणि काळी मिरी पावडर टाकते. आता यावर आपण मेयोनीज लावलेलं ब्रेड ठेवूया आणि हे एकदम कमी गॅसवर चीज मेल्ट होईपर्यंत झाकण ठेवून ही सँडविचची खालची बाजू भाजून घेऊया. सॉरी, इथे मी तुम्हाला दाखवायचे विसरले. तुम्ही जर मागे बघितलं असेल, आपण एका ब्रेडची एकच बाजू भाजून घेतली होती. जी बाजू भाजून नाही घेतली तीच बाजू आपल्याला ह्या तव्यावर ठेवायची आहे, म्हणजे आपला ब्रेड सगळ्या बाजूने भाजला जाईल. इथे सँडविचमधलं चीज छान वितळलेलं आहे. आता आपण हे सँडविच काढून घेऊया
आणि इथे मी हे सँडविच कट करून दाखवते. मस्त क्रिस्पी आपलं हे सँडविच तयार झालेलं आहे. मला पर्सनली फक्त आलू मसाला टाकलेला सँडविच आवडतो चीज सँडविचपेक्षा. पण ठीक आहे, भरपूर जणांना यामध्ये चीज असलेलं आवडतं. चवीला अतिशय टेस्टी झालेलं आहे हे सँडविच. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. थँक्यू.